आपल्या या ठिकाणचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोर्ट गेली कित्येक वर्ष म्हणजे तो रिनोव्हेट करण्याच्या प्रतीक्षेत आहे. त्याचा एस्टिमेट रेडी झालेला आहे. नक्कीच म्हणजे या वर्षाच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन करू. आणि हा फक्त शिवाजी फोर्टच नाही तर या ठिकाणी असलेली भाऊसाहेब बांदोडकरांची समाधी, त्यांचा पुतळा असेल किंवा या मंदिराचा परिसर असेल, हा पूर्णतः रिनोव्हेट करायचा आणि या ठिकाणी मास्टर प्लॅन क्रिएट करण्याचा सरकारचा मानस आहे. त्या किल्ल्याचं काम पूर्णपणे करण्याचं ठरवलं. ज्याचं सगळं जे सरकारतर्फे जो प्रयत्न केला होता तो पूर्ण झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी माझी विनंती, कारण हा किल्ला माझ्या मतदारसंघामध्ये येतो, प्रत्येकाला हा किल्ला चांगला व्हावा असं वाटतं. आणि जवळजवळ त्यावेळी आम्ही 24 कोटीचा एस्टिमेट केला होता तो पूर्ण करण्यासाठी. आणि आर्किटेक्ट अभिजित साधने या किल्ल्याचे आर्किटेक्ट होते. आणि काही कारणाने, कोविडसाठी म्हणा किंवा इतर कारणाने म्हणा, हा जो प्रकल्प होता तो पुढं नेण्याचा प्रयत्न त्यावेळी झाला नाही. तो आपण करावा. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.